नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळेजण? चला मराठीचा अभ्यास करायचा आहे ना, बघा काय दिसतंय तुम्हाला पुढे। तुम्हाला छानसं हे एक चित्र दिसतंय। कसलं चित्र आहे बरं हे? हे आहे छान जत्रेचं चित्र। तुम्ही गेला आहात का कधी जत्रेमध्ये? काय काय असतं तिथे, है ना? तर बघा, जत्रेमध्ये छान छान विविध खेळणी असतात, विविध गोष्टींची दुकानं असतात। बघा आता पुढे चित्रामध्ये दिसतंच आहे तुम्हाला। बघा आता आपल्याला काय विचारलंय सगळ्यात आधी? आपल्याला विचारलंय चित्र, बघ चित्रात काय काय दिसते ते सांग। मग सांगा बरं मुलांनो, चित्रात तुम्हाला काय काय दिसतंय? बघा, आईस्क्रीमचं दुकान दिसतंय का? आईस्क्रीमचा हा ठेला आहे, म्हणजे स्टॉल आहे। आणि एक माणूस मुलीसाठी काय घेतो आहे? त्याच्या मुलीसाठी तो आईस्क्रीम विकत घेतोय। हे दिसलं तुम्हाला? बघा नंतर काय, खेळण्याची दुकानं आहेत। खेळण्यांची दुकानं दिसत आहे ना हे बघा इकडे? हे छान छान खेळणी आहे, ते खेळण्याचं दुकान आहे। आणि त्या दुकानामध्ये विविध प्रकारची खेळणी आहेत, प्राणी दिसत आहेत तुम्हाला, है ना? आणि एक आई व मुलगी काय करती आहे? त्या खेळण्यांच्या दुकानामध्ये खेळणी बघत आहे। दिसलं? नंतर आहे लाकडी घोड्यांचं असं फिरणारं चक्र। म्हणजे हे जे घोडे असतात ना, हा खेळ, हे घोडे लाकडाचे असतात आणि त्याच्यावर तुम्ही बसायचं आणि ते गोल गोल चक्र असं फिरतं, म्हणजे घोडे असे गोल गोल फिरतात, है ना? तर आणि बघा, तुम्हाला दिसत असेल चित्रामध्ये की मुलं घोड्यावर बसून जसे गोल गोल फिरत आहेत, म्हणजे हे घोड्यांचं, लाकडी घोड्यांचं फिरते चक्र आहे। त्याच्यानंतर फुगेवाला फुगे विकतो आहे, दिसतंय का तुम्हाला? हा फुगेवाला फुगे विकतो आहे आणि एक आई व मुलगी काय करती आहे? फुगे विकत घेती आहे। आई तिच्या मुलीसाठी छानसा फुगा विकत घेती आहे। त्यानंतर मोठी माणसे आणि मुलं जत्रेमध्ये काय करत आहे? छान छान आनंदाने असे फिरत आहे, सगळीकडचे छान खेळणी बघत आहेत, आईस्क्रीम मध्ये, आईस्क्रीमच्या दुकानामध्ये जाऊन आईस्क्रीम खात आहेत, घोड्यांचा खेळ खेळत आहेत, त्याच्यानंतर फुगे विकत घेत आहेत, असे छान जत्रेमध्ये ते फिरत आहेत। आणि इकडे बारीक बारीक दूरवर बघा बरं, इथे विविध गोष्टींचे तुम्हाला तंबू दिसत आहेत लावलेले। तर असे जत्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, विविध प्रकारचे तंबू लावलेले असतात, स्टॉल लावलेले असतात, ठीक आहे? आता पुढच्या चित्रात बघा बरं मुलांनो काय दिसतंय। बापरे, पुढच्या चित्रात तर किती खेळणी दिसत आहेत, खेळताना खूप। बघा मुलं मुली छान खेळणी खेळत आहेत। आणि काय दिसत आहे तिकडे? तंबू दिसत आहेत, वेगवेगळ्या निरनिराळ्या गोष्टींचे तुम्हाला इकडे असे छान तंबू दिसत आहेत। बघा इथे दिसलेत का तुम्हाला सगळ्यांना? त्यानंतर काय होते, आकाश पाळणा दिसतो आहे, हा मोठा आकाश पाळणा दिसतो आहे तुम्हाला। त्यानंतर मोठे गोल चक्र दिसतंय, हो ना? हे मोठं गोल चक्र दिसतंय तुम्हाला। मग खोक्यामधून चित्रांचा सिनेमा दाखवणारा माणूस दिसतोय, त्याला बायोस्कोप म्हणतात। काय म्हणतात? बायोस्कोप म्हणतात। आणि त्या ज्याच्यामध्ये बघितलं की चित्रांचा जसा सिनेमा दिसतो, आणि त्या पाहते ह्या मुली ते बघत आहेत, बघा असा असतो तो। दिसलं का तुम्हाला चित्रामध्ये? या ठिकाणी दिसतंय ते, हो ना? आणि पुढे काय दिसत आहे तुम्हाला इकडे? खेळण्यांची दुकानं दिसत आहे। तुमचे जे खेळ असतात की नाही, कोणते, क्रिकेट, त्याच्यानंतर हॉकी, त्याच्यानंतर फुटबॉल, बॅट बॉल, हे सगळे खेळण्यांची ते दुकान आहे। या ठिकाणी सगळी तुमची खेळांची साहित्य मिळतात, ते हे दुकान दिसतंय हे इकडे। नंतर मग इथे बघा, हे इथे मोठं गोल चक्र दिसतंय तुम्हाला। हां, जसं ते घोड्यांचं होतं ना, पण ते घोडे लाकडी घोडे होते, है ना, वरच्या चित्रातले, तर तसं हे अशा मोटारी आहेत। हां, तर ह्या मोटारींचं हे असं गोल फिरतं चक्र आहे, फक्त आपण मोटारमध्ये बसायचं आणि हे चक्र फिरतं, म्हणजे आपली मोटार गोल गोल फिरते, हो ना? छान आहे ना खेळ? तर हा खेळ सुद्धा जत्रेत दिसतो आहे। आणि हे छान एक कुटुंब दिसत आहे, आई बाबा ताई दादा छोटासा, हे ना जत्रा फिरायला आलेले आहे, जत्रेमध्ये फिरण्यासाठी आलेले आहेत। आणि सगळीकडे छान खेळणी बघतायत, दुकानं बघताहेत। आणि बघा त्या लहान मुलाच्या हातामध्ये छान फुगे पण दिसत आहेत तुम्हाला, दिसले का सगळ्यांना? हे बघा, त्या मुलाच्या हातात फुगे पण घेतलेले आहेत। मुलीच्या हातामध्ये काय दिसतंय? भिरभिर दिसते, बघा दिसलं का हे भिरभिर? हा, किती छान वाटतं ना जत्रेत जायला। तुम्हाला आवडते का मुलांनो जत्रेत जायला?
तुम्ही कधी गेला आहात का? तर जत्रेत गेल्यानंतर तुम्ही त्याचं वर्णन पण करायचं आहे की जत्रा कशी होती, तुम्ही ज्या ठिकाणी गेले होते ती जत्रा कशी होती, ते सुद्धा सगळ्यांना सांगायचं आहे. ठीक आहे. मग जत्रेमध्ये काय होतं? जत्रेमध्ये लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना, आजी आजोबांना, ताई दादाला, सगळ्यांना छान आनंद मिळतो. वेगवेगळ्या निरनिराळ्या गोष्टी दिसतात, खेळणी असतात मुलांचं, लहान मुलांसाठी हो ना. तर जत्रेमध्ये सगळ्यांना आनंद मिळत असतो. कळालं मग? असं हे अशी ही जत्रा आणि हे जत्रेचं वर्णन. ओके, तर तुम्हाला सुद्धा जत्रेमधचं वर्णन करता यायला हवं. तर चला, तुम्ही सुद्धा हे चित्र बघायची आहेत आणि या चित्रामध्ये काय काय दिसते आहे ते तुमच्या वहीमध्ये, गृहपाठाच्या वहीमध्ये त्यांची नावं तुम्हाला लिहायची आहे. की आईस्क्रीमचं दुकान दिसतं आहे, खेळण्याचं दुकान दिसतं आहे, फुगेवाला फुगे विकतो आहे. तर अशा गोष्टी तुम्हाला तुमच्या गृहपाठाच्या वहीमध्ये, जत्रेमध्ये दिसणाऱ्या गोष्टी लिहून काढायच्या आहे. चला तर.